नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कवितांच्या या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। खरं तर हे चॅनेल सुरू केलंय वृत्तबद्ध कविता सादर करण्यासाठी प्रामुख्याने, पण कधी कधी अशाही मी काही कविता सादर करणार आहे की ज्याच्यात वृत्ताचा फारसा विचार केला नाहीये, म्हणजे वृत्तरचनेच्या दृष्टीने त्या तितक्याशा निर्दोष नाहीयेत कविता। आता नुकतीच मी एक कविता सादर केली होती ज्याच्यात शिशिरातल्या पानगळीबद्दल मी काही बोलले होते। शिशिर संपत आलाय आणि वसंताच्या आगमनाची आपल्याला चाहूल लागली आहे, अशा वेळेस नक्कीच मला माझी अतिशय आवडती कविता सादर करावीशी वाटते। बघा कशी वाटते, वसंताच्या आगमनाची। केशर रंगी पळस रंगला पांगारा फुलला, केशर रंगी पळस रंगला पांगारा फुलला, शुभ्र टपोऱ्या सुबक फुलांनी चाफाही बहरला। कुठे निळाई शिंपित भूवर उभा नील मोहर, कुठे निळाई शिंपित भूवर उभा नील मोहर, फुले गुलाबी फांदी फांदी बघ काटे सावर, फुले गुलाबी फांदी फांदी बघ काटे सावर। चैत्र पालवी कडुलिंबाला आंबा मोहरला, चैत्र पालवी कडुलिंबाला आंबा मोहरला, क्षणाक्षणाचा उत्सव करण्या मोगराही रमला, क्षणाक्षणाचा उत्सव करण्या मोगराही रमला। रंगपंचमी खेळत आल्या त्या बोगनवेली, रंगपंचमी खेळत आल्या त्या बोगनवेली, उधळण पिवळ्या रंगाची अन बहाव्याने केली, उधळण पिवळ्या रंगाची अन बहाव्याने केली। हिरवे पिवळे तुरे रेशमी शिरीषाच्या डोई, हिरवे पिवळे तुरे रेशमी शिरीषाच्या डोई, शांत मंद हा परिमळ त्याची दुरून ओळख देई, शांत मंद हा परिमळ त्याची दुरून ओळख देई। रंग जांभळा घेऊन जेव्हा तामण येईल, गुलमोहर पसरण्यास लाली अधीर होईल, गुलमोहर पसरण्यास लाली अधीर होईल। आसमंत हा पर्णफुलांनी पहा कसा सजला, आसमंत हा पर्णफुलांनी पहा कसा सजला, धुंद सुगंधी मोहकरंगी आला वसंत आला, धुंद सुगंधी मोहकरंगी आला वसंत आला, आला वसंत आला। कशी वाटली कविता? आवडली असेल तर जरूर कमेंटमध्ये लिहा आणि नेहमीचीच विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा पुन्हा भेट देत रहा। धन्यवाद।